आईवर लिहिणं म्हणजे समुद्राला ओंजळीत पकडण्यासारखं. तिच्या त्यागाला शब्द नसतात आणि तिच्या प्रेमाला मोजमाप नसतं. ही कविता त्या प्रत्येक आईसाठी जी स्वतःचं आयुष्य लेकरांसाठी आयुष्यभर झिजवते आणि लेकरांच्या आयुष्यात प्रकाश भरत राहते. कवितेचं नाव आहे आई. आज मातृदिन म्हणून कोणी DP ठेवेल, कोणी स्टेटस टाकेल, कोणी आईला हॉटेलमध्ये घेऊन जाईल, तर कोणी भेटवस्तूंनी तिचं ओंजळभर कौतुक करेल. कोणाला कदाचित आजचा दिवस आठवणार नाही, तर कोणाला माहीत असूनही त्याचं विशेष महत्त्व वाटणार नाही. पण मनापासून फक्त आज एक प्रेमाचा शब्द तिच्यासाठी उच्चारा. बघा जमतंय का, पण एक मिठी मारून तिला हॅपी मदर्स डे म्हणा. क्षणात तिचा ऊर बघा कसा भरून येईल. डोळ्यांच्या कडा नकळत ओलावतील. कारण लेकराच्या प्रेमाच्या 2 शब्दातच तिचं अख्खं जग सामावलेलं असतं. पोटात रुजल्यापासून ती आपल्याला जपत असते. पोटात रुजल्यापासून ती आपल्याला जपत असते. स्वतःच्या श्वासातही ती आपलंच आयुष्य विणत असते. रात्रंदिवस राबताना तिचे हात कधी थकत नाहीत, कारण आपल्या हास्यापुढे तिचं दुःख खरंच कधी टिकत नाही. पायाला आपल्या ठेच लागली की वेदना तिच्या डोळ्यात उतरते. आपल्याला कडेवर घेऊन ती मात्र अनवाणी वाटा तुडवते. काटा तिच्याही पायात रुततो. रक्त तिच्याही जखमांमधून वाहतं. पण लेकरू सुखरूप आहे ना, या जाणीवेतच ती स्वतःची वेदना विसरून जाते. स्वतः उपाशी राहून ती आपल्याला भरवत असते. आपल्या ताटातला शेवटचा घास ती हसत हसतच वाढत असते. आपण तापाने फणफणतो, पण रात्र मात्र तिची जागी असते. आपल्या वेदनांच्या आगीत ती तिचंच काळीज भाजत असते. मोठे होतो आपण, जगाच्या गर्दीत हरवून जातो. काम, संसार, स्वप्नांच्या मागे आईचं जग मात्र विसरून जातो. पूर्वी आपल्या एका रडण्यावर धावत येणारी तीच आई आज आपल्या एका कॉलसाठी दाराशी नजर लावून बसलेली असते. जेवलास का रे, या एका प्रश्नातच तिचं संपूर्ण प्रेम ती दडवत असते. पण आपण बिझी आहे म्हणत तिचं बोलणं कसं अर्ध्यातच तोडत राहतो. आई कधीच काही मागत नाही, ना सोनं, ना दागिने, ना मोठेपणा. तिला हवं असतं फक्त लेकराच्या आवाजातलं थोडंसं प्रेम, आठवणीने केलेला एक छोटासा कॉल. आणि म्हणूनच आताच्या मुलींनीही एक गोष्ट लक्षात घ्यावी. सासू आईसारखी वाटत नाही ना, इट्स ओके, पण तिच्या मुलावरची माया ओळखावी. ज्या आईने तुमच्या नवऱ्याला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं, तिला तिच्याच मुलापासून दूर करणं कितपत योग्य वाटतं. तिच्याही मांडीवर डोकं ठेवून त्याला क्षणभर निवांत बसू द्यावं. तिच्या खांद्यावर हात ठेवून त्याला थोडंसं तिथेही हसू द्यावं. आईची माया त्यालाही मनभर अनुभवून द्यावी. आणि बायको म्हणून ती माया तुम्ही खरंच आनंदाने पाहावी. मुलांनीही आपल्या बायकोच्या आईला तितक्याच सन्मानाने वागवावं. माझी बायको म्हणताना तिच्या आईच्या भावनांनाही स्वीकारावं. आयुष्यभर राबणाऱ्या आईला खरंच मिळतो का प्रत्येक घरात तोच मान? आयुष्यभर राबणाऱ्या आईला खरंच मिळतो का प्रत्येक घरात तो मान? पण एक विसरू नका, ती नसलीच ना या जगात, तर सैरावैरा धावायलाही कमी पडेल रान. मातृदिनाच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. कविता आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.